सकाळ मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये। मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सह्याद्री मधील एक आव्हानात्मक किंवा थ्रिलिंग समजल्या जाणाऱ्या चित्तथरारक ट्रेकला। त्याचं नाव आहे किल्ले चंदेरी फोर्ट। या किल्ल्याला आज आपण भेट देणार आहोत। काय आहे याचं थ्रिलिंग, काय आहे याचं चित्तथरारक, सह्याद्री मध्ये काय याला म्हणतात की आव्हानात्मक ट्रेक याला समजलं जातं। तर चला, यासाठी तुम्हाला आमची व्हिडिओ नक्की बघायला लागेल आणि ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि हा आमच्या सोबत या चित्तथरारक ट्रेकचा अनुभव तुम्ही सुद्धा अनुभवा। सकाळीचे 8:45 वाजलेले आहेत आणि हे जे समोर दिसते तुम्हाला हे मैस्माल डोंगर आहे आणि त्याच्यानंतर ते पलीकडे दिसते ते आहे चंदेरी फोर्ट। मित्रांनो, आम्ही पनवेलहून इथे बेसगाव जो लागतोय याचा पनवेलवरून आलो आहोत आणि याचा बेसगाव जो लागतोय त्याचं नाव आहे तामसई नाव आहे आणि या तामसई गावाच्या पायथ्याशी आम्ही येऊन गाडी लावलेली आहे। आमची पार्क करून झाल्यानंतर आम्ही ट्रेकला सुरुवात केलेली आहे। आपल्याला मार्ग 2 आहेत। पलीकडून आपण बदलापूर मार्गेही येऊ शकता आणि आणखीन एक मार्ग आहे तो कर्जतचा, तिकडूनही जाऊ शकता। पण आम्हाला हे जवळ पडलं तर आम्ही ह्या मार्गाने आलो आहोत। आपले महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रात लागलेले आपल्याला स्वर्ग म्हणजे सह्याद्री। या सह्याद्रीत भटकताना आम्हाला आणखीन काय हवं म्हणून आम्ही विचारतच बसत नाही। मुळात ह्या सह्याद्रीमध्ये जे मिळतं ते स्वर्गाहून काही अधिक असावं असंच आम्हाला नेहमी वाटते। आज आम्ही चाललो आहोत चंदेरी फोर्टला। ह्या चंदेरी फोर्टचा थ्रिलर आणि या चंदेरी फोर्टची थोडक्यात माहिती आपल्यापर्यंत पोहोचावी म्हणून आम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ बनवत असतो। नेहमीच सह्याद्रीमध्ये भटकंती करताना आम्ही आपल्यापर्यंत अशा प्रकारच्या अनेक व्हिडिओ सादर करतो जेणेकरून आपल्यालाही या गडांची ओढ व्हावी। याच रूटनं चाललेलो आहोत, पण तुम्ही जर शक्यतो पावसाळ्यात जर हा ट्रेक करत असाल तर पनवेल मार्गे जो तुम्हाला आम्ही रूट जो सांगितलाय त्या मार्गाने येऊ नका, कारण पावसाळ्यात निश्चित इथून खूप पाणी वाहत असणार आहे। जर तुम्ही हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात ट्रेक करत असाल तर मग हा मार्ग ठीक आहे। सध्या आम्ही रस्ता हरवलेला आहोत, इकडे जो आलेलो आहोत। आता ह्या ओढ्यातून आम्ही चालत आलो मागून आणि इकडे पहा तुम्ही आपल्याला पाठीमागे हे दिसतंय, तिकडे वॉटरफॉल आहे आणि तिकडं एंड होतोय आणि गौरेश वर गेला आहे, रस्ता सापडतोय का पाहायला। आणि आता आम्ही दुसऱ्या बाजूने जाणार आहोत, कधी करून आम्हाला रस्ता सापडेल पाहतोय। आता पुढे जाणार तर आम्ही नक्कीच। जवळपास 1 तास झाला आम्ही वाट हरवलो होतो, आता आम्हाला वाट सापडलेली आहे। ते अशा प्रकारचे दगडही लावलेले आहेत लँडमार्कसाठी, हे पाहून तुम्ही पुढे चालू शकता। किल्ले चंदेरी म्हणून बोर्ड लिहिलेला आहे सह्याद्री प्रतिष्ठानचं। त्या उजव्या साईडला वळून आपल्याला फोर्टवर वरती जायचं। चढाईनंतर आपण किल्ल्याच्या अर्ध्या टप्प्यात आलेलो आहोत आणि हे अर्ध्या टप्प्यात देवी मातेचं मंदिर आहे। तिथे दर्शन घेऊनच आता आपल्याला हा पॅच कव्हर करून पूर्ण त्या गडाच्या टॉपवर जायचं आहे। इथे आपल्याला किल्ल्याचे अवशेष बघायला मिळतात। ह्या पायरी मार्ग आहे, कदाचित हा सैनिकांसाठी पहारा देण्यासाठी किंवा चौकी असेल कदाचित ही गडाच्या पायथ्याखाली। हे एवढेच अवशेष आहेत सध्या तरी। भव्य मोठी अशी गुहा आहे, इथे मंदिरही आहे आणि राहायला पण भरपूर जागा आहे। जर वस्तीचं जर तुम्ही म्हणजे इकडे जर राहायचं जर तुम्ही विचार करत असाल तर इथे येऊ शकता।
कारण इथे खूप जागा आहे. जवळपास इथे 50 ते 70 माणसं तरी राहू शकतात एकाच वेळेत. आणि हे महादेवाचं मंदिर आहे. सर्व मे तत्समस्व जय जय करुणाते श्री महादेव. आता जो मार्ग चालू होतोय तो फार समतोल आहे, खडी आहे आणि इथून स्लिप होण्याचे चान्सेस जास्त असतात. जर आपल्याला जर याचा अनुभव असेल ट्रेकिंगचा तरच इथून पुढचा प्रवास करा, नाहीतर शक्यतो टाळा. कारण हा पूर्ण निसर्ग इथून स्लिप झाला डायरेक्ट खाली. बरोबर. तर आपल्याकडे रोप असेल तर अतिउत्तम, कारण त्याच्या साह्याने आपण पुढे जाऊ शकतो. हे बघा समोर दिसते ही पायवाट. इथून असं असं जाऊन आपल्याला वर जायचं आहे. वरती कड्यावर जायचंय पूर्ण. मित्रांनो, ही जी खिंड दिसते ना, या खिंडीतनं आता आपण वर आलेलो आहोत. आणि मग इथून आपल्याला असं चढत वरती जायचं आहे. अगदी मनाला टिपून जाणारे दृश्य. मित्रांनो, हे समोर दिसते हे मलंगड आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही इकडे पाहू शकता प्रबळ माची, कळावंतीन दुर्ग, माथेरान आणि हे आपले आराध्य दैवत अगदी विराजमान बसले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चंदेरी ह्या गडावर. खूप छान वाटलं आज चंदेरी गडावर येऊन. अतिशय सुंदर गड आहे. तुम्ही एकदा नक्की भेट द्या. अगदी मनापासून सांगतो, तुम्हाला खूप आवडेल. इकडचं जे दृश्य आहे ते अगदी डोळ्यात साठवून घेण्यासारखं आहे. ह्या तामसई गावातून आम्ही सकाळी 9 वाजल्याच्या दरम्यान ट्रेकला सुरुवात केली होती. पायी चालत चालत येत असताना ह्या पायवाटेने आम्ही वर आलो आणि टॉपला येतपर्यंतचा आम्हाला ह्या प्रवासाला जवळपास 3 ते 3.5 तासाचा अवधी लागला. मित्रांनो, एकंदरीत आपला पूर्ण चंदेरी फोर्ट जो आहे हा फिरून झालेला आहे. आम्हाला आपण असं सांगितलं होतं की 2-3 तासामध्ये हा चंदेरी फोर्टचा ट्रेक होतो, परंतु असं नाही आहे मित्रांनो. ट्रेकला
कमीत कमी 3.5 ते 4 तास लागतातच. तुम्ही कुठल्याही मार्गाने या. ट्रेक खूप दमछाक करणारा आहे आणि त्यामुळे कारण खडी चढाईच आहे. तुम्ही जेव्हा ट्रेक स्टार्ट करताना पायथ्यापासून तेव्हा वरपर्यंत जाताना फक्त आणि फक्त चढाई, कुठेही असा प्लॅटो कुठेही नाहीये. त्यामुळे तुमची खूप दमछाक होते. 3.5 ते 4 तासाचा ट्रेक आहे हा. आणि इतिहास जर बघायला गेलं तर किल्ल्याला इतिहास तर नाही आहे. त्यामुळे ह्या गडाचा किंवा किल्ल्याचा वापर किंवा सुलक्याचा वापर पण आपण म्हणू शकतो. फक्त एक पहारा देण्यासाठी किंवा एक चौकी म्हणून याचा उपयोग केला गेला आहे. आणि सोबत येताना तुमच्या सोबत मॅक्झिमम 3 ते 4 लिटर पाणी मात्र तुम्ही नक्की कॅरी करा. तुम्ही बोला मी 1-2 लिटरची पाण्याची बॉटल घेऊन मी येईल, कारण वाटेत कुठेही स्टॉल वगैरे असे नाही आहेत. त्यामुळे पाणी जे आहे ना खूप जपून वापरा इथं गडावर. आणि 3 ते 4 लिटर पाणी सोबत कॅरी करा आणि सोबत खाऊ सुद्धा कॅरी करा. जवळपास 9:30 वाजता आम्ही सकाळी ट्रेक चालू केला होता आणि आता 5 वाजलेले आहेत आणि आम्ही आता मधल्या टप्प्यावर उभे आहोत. अजून आम्हाला जवळपास पाऊण तास ते तास लागणार आहे आमच्या गाडीजवळ जायला. आणि दुसरं काय नाही, हा ट्रेक जर म्हणजे आज जो तुम्हाला व्हिडिओ दाखवला तो जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आता घेतो रजा. जय जिजाऊ, जय शिवराय.